घेताना चांगल्या किमतीच्या घ्या, चांगल्या दूध देणाऱ्या बघून घ्या, स्वतः धार काढून घ्या, म्हणजे फसवणूक होणार नाही आणि परत तुम्ही निगेटिव्ह होऊन दुसऱ्या 10 लोकांना सांगणार नाही. एकतर याच्यात पहिलीच निगेटिव्हिटी आहे, म्हशी दूध देत नाहीत, दूध देत नाहीत, दूध देत नाहीत. आमचं वडील म्हणते तर सल्ला म्हशी पालन करणाऱ्यांचा घ्या, ज्याला म्हैस कसली असते ही माहीत नाही त्यांचा सल्ला घेऊ नका. स्वतः 3-4 टाइम धार काढूनच म्हैस खरेदी करतो. कुणाला नवीनला म्हशी घ्यायच्या असल्या तर आम्ही स्वतः काय व्यापारी नाही, पण जिथून आम्ही आणतो तिथला तुम्हाला पत्ता देतो, तिथं जावा, फसवणूक होत नाही, काय नाही. राहायची व्यवस्था, फिरायची व्यवस्था करते. 3-4 टायमाच्या धारा काढून स्वतः म्हशी घेऊन या.